स्वामी समर्थ मंदिर परिसरात पूजा साहित्य भर रस्त्यावर विक्री करून पोलिसांच्या तंबीला न जुमानणाऱ्या 6 दुकानदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई शनिवारी 25 नोव्हेंबर रोजी दुपारी करण्यात आली. उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दर्शनासाठी लाखो भाविक येण्याची शक्यता आहे. रोज भाविकांची संख्या वाढत आहे. सोयी सुविधा मिळत नसल्याने नागरिकांमधून होरड होत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांनी भक्तांच्या दर्शन रांगेला अडथळा होऊ नये 2 दिवसांपासून मंदिर परिसरात छोटे छोटे दुकानदार यांना रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याच्या सूचना केल्या. काही दुकानदारांनी या सूचनांचे पालन केले नाही. या प्रकरणी 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस नाईक गजानन शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी चंद्रकांत गायकवाड राहणार भीमनगर, खलील नाईकवाडी राहणार नाईकवाडी गल्ली, पिनू गवळी राहणार फतेहसिंह चौक, बाबा नाईकवाडी राहणार नाईकवाडी गल्ली, युसुफ शेख राहणार नाईकवाडी गल्ली, आकाश नाईकवाडी राहणार नागनहळे या 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.